नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला चिकन ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा, हे 1.5 किलो चिकन घेतलेले आहे, असे मोठे मोठे पीस करून घेतलेले आहे। 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे। त्यासाठी मसाला बघा, 2 कांदे बघा मोठ्या आकाराचे तव्यावर लोखंडाचे चांगले भाजून घेतलेले आहेत। बारीक चिरायचे उभे आणि भाजून घ्यायचे। अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे सुक्कं, अर्धी वाटीला पण कमी आहे, ते पण मी तव्यावर चांगलं भाजून घेतलेलं आहे। 1 इंच आलं आहे बघा, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे। 1 गड्डी लसूण आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि 2 हिरव्या मिरच्या पण बघा मी भाजून घेतलेल्या आहेत त्या ही मसाल्यासाठी। त्यासाठी मसाला बघा, 1 चमचा धणे घेतलेले आहेत, 1 चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, 1 आपली हिरवी विलायची घेतलेली आहे, 4च मिरी घेतलेली आहेत, 4 लवंगा घेतलेले आहेत आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे। हा एवढा मसाला आपल्याला त्यात टाकायचा आहे। बाहेरचा आपल्याला गरम मसाला टाकायची जरूरत नाही। हा जर मसाला जर तुम्ही टाकला तर ह्याला आपण हलकंसं भाजून घेऊया। कढई बघा गरम करत ठेवली आणि चांगली कडक गरम झालेली आहे। तर हा सगळा मसाला एक संगतच टाकायचा आणि आपल्याला भाजून घ्यायचा आहे। हा 1.5-2 किलो तुम्ही चिकनसाठी वापरू शकता। आणि आता मी गॅस बंद करते आणि ह्याच्यातच हे ठेवणार आहे, म्हणजे आपला हा चांगला मसाला भाजेल। आणि तोपर्यंत जो आपण बाकीचा मसाला आहे ना, तो मिक्सरला बारीक करून घेऊया। हा मसाला पहिला मिक्सरला आपण बारीक करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया। मसाला बघा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे। आपल्याला एकदम जास्त पण बारीक करायचं नाही, कारण जास्त जर मिक्सरला हा गरम झाला ना तर त्याची चव निघून जाते। तर बघा अशा पद्धतीत केलेला आहे, कारण हा आपल्याला कालवणामध्ये आणि शिजतो। मिक्सरचं तेच भांडं घेतलेलं आहे बघा, त्यात आपण गरम मसाला केला होता। गरम मसाला कसा आहे माहिती आहे का, जास्त प्रमाणात बघा गरम नाही झाला पाहिजे, म्हणजे त्याची पूर्णपणे चव जाते। तर आता हा मी मसाला तुम्हाला सगळा दाखवला होता, तो आता मिक्सरला बारीक करून घेते। ह्याच्यामुळे ना कालवण 1 नंबर चव करायला लागेल तुमची। आणि तुम्ही अशा पद्धतीत करून बघा। रेसिपी बघितली की एक लाईक करत जा आणि तुम्ही कमेंट करत जा। आता हे मी बारीक करून घेते। मसाला बघा बारीक करून घेतलेला आहे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तर चिकन म्हटलं की थोडंसं जास्त तेल टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 2 तेजपत्ते आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बघा, थोडासा मोठाच कापला आहे, एकदम पण जास्त बारीक पण नाही कापलेला। आता कांदा पहिला आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकून घेऊया। तर बघा हे अर्धा चमचा छोटा हळद आहे, आपली घरची हळद असल्यामुळे कमी टाकते। ह्याची पण रेसिपी अपलोड केलेली आहे, 2 रेसिपी आहेत हळदीच्या, तुम्ही बघा सोप्या पद्धतीत कशी हळद करायची ते। आता ह्याच्यामध्ये बघा हे मोठ्या आकाराचं 1 तंबट कापून टाकलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचे, जेणेकरून ही तंबट आपलं सॉफ्ट होईल। आता त्याला थोडंसं परतून घेऊया चांगलं। टमाटे बघा चांगलं सॉफ्ट झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण जे मिक्सरला मसाला बारीक केला ते टाकून देऊया। बघा मसाला भाजल्यानंतर एकदम छान असा होतो। मी भरपूर अशा रेसिपी टाकलेल्या आहेत चिकनच्या, मटनच्या, तुम्ही त्या पण बघा। मसाला बघा टाकून घेतलेला आहे। आता हे चांगलं आपण परतून घेऊया एक थोड्या वेळ। मसाला बघा चांगला परतून घेतलेला आहे, चांगलं तेल सुटलं आहे ह्याला। आपलं हा सगळं जे केलं आहे ते आपण फास्ट गॅसवर केलेलं आहे। आता थोडासा मी मीडियम गॅस करते। आता ह्याच्यामध्ये बघा ही मिरची पावडर, ह्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे। कोल्हापुरी मसाला, काळा मसाला, गोडा मसाला, आगरी मसाला, भरपूर अशा रेसिपी टाकल्या। तुमच्या तिखटाप्रमाणे मसाला टाका तुम्ही। ही नुसती मिरची पावडर आहे। आणि आपल्याला आता हे गरम मसाला जो आपण केला होता तो बघा असा, कारण मी हा एकदम थोड्या प्रमाणात दाखवलेला आहे। आणि भरपूर अशा माझ्या गरम मसाल्याच्या पण रेसिपी आहेत, त्या पण तुम्ही बघा, मस्त असं झालेला आहे मसाला। आता हे थोडं आपण परतून घेऊया, चांगलं परतून घेतलं आहे चांगलं। आता ह्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया। चिकन बघा मी सगळं टाकून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये तुमचं 2 किलोचे सुद्धा चिकन होऊ शकतं, ह्या जो मसाला मी तुम्हाला दाखवला आहे त्याच्यामध्ये, कारण आपण ह्याला थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे। आपण ह्याला जरा चांगलं परतून घेऊया। मसाल्यामध्ये बघा चांगलं चिकन परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे। तर आपण मगाशी थोडं मीठ टाकलं होतं, चवीनुसार मीठ, हे मी मोठं मीठ वापरलेलं आहे, तुम्ही छोटं जरी वापरलं तर चालेल। आता हे मिक्स करून घेऊया। मीठ टाकल्यानंतर चांगलं परतून घेतलेलं आहे आणि गॅस आता एकदम स्लो करते, मीडियम गॅस केला होता। आणि आपण ह्याला एक
10 मिनटासाठी झाकून ठेवूया, कारण मीठ टाकल्यानंतर पाणी सुटतं बघा. एकदम मस्त असं चिकन होईल आपलं. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं. 10 ते 15 मिनटं झाकलं होतं आणि एकदा पण मी हलवलेलं नाही आहे. बघा किती मस्त असं. पाणी बघा किती सुटलेलं आहे. आपण यात पाणी जरासुद्धा टाकलेलं नाही आहे. आणि कलर बघा किती छान आलेला आहे, कारण आपण सगळा मसाला भाजला होता. जसं असं वाटतं ही एकदम बघा किती कलर एकदा छान आहे, लाल भडक असा आणि मस्त. आणि असं जरी ठेवलं तुम्ही शिजवलं तरी अजून बारीक गॅसवर 5 ते 10 मिनटं चिकन झालं मग. पण ह्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे म्हणून आपण ठेवतो. तर त्याची एवढी ग्रेव्ही झालेली आहे. आपण यात थोडंसं गरम पाणी टाकूया. गार पाणी टाकायचं नाही, गरम पाणी टाकायचं. 1 ग्लास ठेवला होता, त्यातलं मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे आणि अजून पण आपला गॅस स्लोच आहे. आणि अजून थोडंसं चिकन बघा शिजलं पाहिजे आणि एकदम बारीक गॅस आहे. आता आपण अजून ह्याच्यावर 10 मिनटं झाकून ठेवूया. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं. बघा किती छान असं चिकन झालेलं आहे. आणि ग्रेव्ही पण आपल्याला थोडीशीच पाहिजे होती, तर थोडीशीच ठेवलेली आहे. जर तुम्हाला अजून पाहिजे असते तर ठेवू शकता तुम्ही. एकदम मस्त असं झालेलं आहे. करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीनं. मी भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी टाकलेल्या आहेत चिकनच्या. जर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.